कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 1 जूनपूर्वी कापसाचे बियाणे विक्री करू नये असे परिपत्रक राज्य सरकारने काढल्याने यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये जाऊन बियाणे खरेदी करत आहे. त्यामुळे शेतकरी नागवल्या जाण्याची शक्यता असून कापूस बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्याची ताळंबळ उडत आहे. यवतमाळ जिल्ह्यात येत्या खरीप हंगामात 4.5 लाख हेक्टरवर कापूस लागवड होणार आहे. दरवर्षी शेतकरी 15 मेपासून बियाणे खरेदीला सुरुवात करतात. जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात 80 मिमीपेक्षा जास्त पाऊस झाला तर कापसाची लागवड करतात. शेतकरी एकदा बाजारात आला की खत आणि बियाणे सोबतच विकत घेतात. त्यामुळे त्याला शेतीचे काम बाजूला ठेवून वारंवार बाजारात येण्याची गरज भासत आहे. जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांकडे मुबलक पाण्याची सोय आहे असे शेतकरी मान्सूनपूर्व कापसाची लागवड करायचे आणि भरघोस उत्पन्नही घेत होते. मात्र अलीकडे गुलाबी बोंड अळीने चांगलाच कहर केला आहे. बोंड अळीची सायकल तोडायची असेल तर विक्रेत्याने कापसाचे बियाणे शेतकऱ्यांना 1 जूनपूर्वी देऊ नये असे परिपत्रक काढले. त्यामुळे कापसाची किंमत वाढवण्याच्या भीतीपोटी शेतकरी बाहेरच्या राज्यातून बियाणे खरेदी करत आहे. वेळेवर शेतीचे नियोजन केल्या जाऊ शकत नाही त्यामुळे शेतकरी बियाण्यांसाठी धावपळ करत आहे. कापसाची लागवड उशिरा केली तर बोंडअळी येणार नाही अशी हमी सरकार देणार का असा प्रश्न शेतकऱ्यांकडून विचारला जात आहे. यवतमाळ जिल्ह्याची ओळख पांढऱ्या सोन्याचा जिल्हा म्हणून आहे. येथील शेतकरी कापसाच्या पिकाकडे नगदी पीक म्हणून पाहतात. त्यामुळे बहुतांश शेतकरी कापूस लागवडीला प्राधान्य देतात. अल्पभूधारक शेतकरी तर कापसाशिवाय दुसऱ्या पिकाची लागवडच करत नाही. हे पीक त्यांच्यासाठी हमखास उत्पन्न देणार आहे. त्यामुळे गेल्या कित्येक वर्षेपासून कापसाचीच लागवड ते करत आहे. सध्या बाजारपेठेत कापसाचे बियाणे मिळत नाही त्यामुळे शेतकऱ्यांची बियाण्यासाठी परराज्यात भटकंती सुरू आहे. यंदा मान्सून वेळेवर धडकणार आहे. पेरणीसाठी शेतकरी तयार असले तरी कृषी केंद्रातून बियाणे विक्री करण्यात येत नाही. 1 जूनपूर्वी बियाणे मिळणार नाही असे सांगितले जाते. बोंडअळी कधी येते त्यामुळे लवकरात लवकर बियाणे मिळाले पाहिजे. बियाणे 1 जून नंतर विक्री करण्याचे आदेश आहे. ही तारीख शेतकऱ्यांसाठी अडचणीची आहे. 18 लाख पॅकेटची विक्री करायची आहे. यंदा मान्सून लवकर येणार आहे. बियाणे नसल्यास शेतकऱ्यांची पेरणीसाठी तारंबळ उडणार आहे. लवकरच बियाणे विक्री करण्याचे आदेश सरकारने दिले पाहिजे. परराज्यातून शेतकरी बियाणे आणत आहे त्यात त्यांची फसवणूक होण्याची शक्यता आहे. 1 जूनपूर्वी बियाणे विक्रीची परवानगी देण्यात यावी असे संघटनेने पत्रही दिले आहे. शेतकऱ्यांना सर्वात जास्त बोंड अळीचा त्रास सहन करावा लागत आहे. त्याची झळ इतरही शेतकऱ्यांना सहन करावी लागते. शेतकऱ्यांनी जिल्ह्यातील कृषी केंद्रातून बियाणे खरेदी केले पाहिजे. त्याचे बिल घेतले पाहिजे. बिल असल्यास काही अडचण असल्यास मार्गदर्शन मिळते. शेतकऱ्यांनी परराज्यातून बियाणे खरेदी केल्यास त्याचे बिल देखील मिळत नाही. शेतकरी बांधवांनी कापूस बियाणे खरेदी करण्यासंदर्भात यावर्षी आपल्याकडे साधारणतः 4.5 लाख हेक्टरवर कापूस बियाणे कापूस पेरणी करण्याचं नियोजन आपण केलेलं आहे आणि त्या क्षेत्रासाठी साधारणतः 24 लाख 30 हजार पॅकेट आपल्याला लागतात आणि ही सर्व पॅकेट यापैकी 8 लाख पॅकेट आपल्याकडे उपलब्ध झालेले आहे. कापूस बियाणे संदर्भात कोणत्याही प्रकारचे अडचण आपल्याला यावर्षी येणार नाही आणि हे सर्व जे बियाणं आहे ते शेतकरी बांधवांनी आपले जे जिल्ह्यातले अधिकृत कृषी विक्री केंद्र आहेत यांच्याकडूनच खरेदी करावं. कारण आपल्या अधिकृत कृषी विक्री केंद्रातून जर आपण बियाणं खरेदी केलं तर त्याचं आपल्याला पक्कं बिलसुद्धा मिळतं आणि त्यानंतर बियाण्यासंदर्भात काय पुढं अडचण आली उगवण्यासंदर्भात आली किंवा कुठली अडचण आली तर आपण त्या बिलानुसार संबंधित कृषी केंद्र किंवा आपले जे पेरलेलं आहे बियाणं त्या संदर्भात आपण ते संबंधित कंपनीवर कारवाई करू शकतो. त्या अनुषंगाने माझं शेतकऱ्यांना आवाहन आहे की आपलं जे बियाणं आपण कुठलंही बियाणं असेल ते बियाणं आपण घेणार आहोत तर ते अधिकृत कृषी विक्री केंद्रामधूनच खरेदी करावं. आमच्याकडे आता सध्या कॉटनचं बियाणं आलेलं आहे, सोयाबीनचं बियाणं आलेलं आहे आणि खतंसुद्धा आलेलं आहे. बियाणं आणि खतं आमच्याकडे आलेले उपलब्ध आहेत. पण आता सरकारच्या गाईडलाईननुसार आम्हाला कॉटनची विक्री करायला त्यांनी 1 तारीख सांगितलं आहे. म्हणजे 1 तारखेपासूनच तुम्ही कॉटनची विक्री करू शकता. त्यांनी त्याच्यामागे एक कारण दिलं आहे की बा बोंडअळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी हे आमचं पाऊल आहे. तर आम्ही सरकारसोबत सहमत आहे या याच्यासाठी की बोंडअळीचा प्रादुर्भाव हा रोखल्याच गेला पाहिजे. पण एकंदरीत यावर्षी पावसाची जी पावसाचं जे आगमन होऊन राहिलं आहे ते 10 दिवस अगोदर आहे. त्याच्यामुळे आमच्या असोसिएशनतर्फे माबदातर्फेसुद्धा सरकारला पत्र गेलं आहे की बा कॉटनची विक्रीला तुम्ही 20 तारखेपासून मान्यता देण्यात यावी. पण आतापर्यंत अजूनपर्यंत शासनाकडून काही तसं आम्हाला काही उत्तर आलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आमची पण अशी विक्रेत्यांतर्फे आमची पण अशी मागणी आहे की बा कापूस विक्री करायला शासनाने लवकरात लवकर परवानगी द्यावी अशी आमची सुद्धा मागणी आहे.
एक तारखेपासून जे सरकारनं जे नियम दिलेलं आहे, एक तारखेला तुझी कॉटन खरेदी करा आणि पावसाचं जे आगमन आहे आणि पाऊस पडत आहे आणि पडल्यावर वेळेवर कास्तकारांना काय करायचं, त्या कास्तकाराला पहिले थोडंसं सवलत द्यायला पाहिजे. तर तुम्ही 20 तारखेचं म्हणजे या 20 जे मे आहे, 20 मे आहे ना, तर 20 मेले म्हणजे बियाणा खरेदीची तारीख द्यायला पाहिजे. 20 पासून तुम्ही सुरुवात करावा कास्तकाराचं. म्हणजे मशागत आता बियाणं कधी घ्यायचं, 1 तारखेला बियाला घ्यायचं आणि कास्तकाराचे आणि कास्तकारीची मशागत केव्हा करायची, काय करायची, म्हणजे सगळं ते धावपळ होते. कोणाचा नंबर? ते धावपळ होते आणि धावपळमध्ये हे कामं कास्तकाराचं म्हणजे असे लांबणीवर जात आहे. म्हणून राज्य सरकारने याची थोडा म्हणजे दखल घ्यायला पाहिजे. कास्तकाराला नियम नको, कास्तकाराला कसा नियम नियमाप्रमाणे सरकारीसुद्धा वागत नाही आहे. कास्तकाराला नियम नाही पाहिजे ना, तर नियमाप्रमाणे जर म्हटलं तर कास्तकाराचं कोणतं म्हणजे हे काम होत नाही. लव यू दीपिका, बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश. पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है. सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि.